गणेश उत्सवानिमित्त राज्यस्तरीय खुली काव्य स्पर्धा त्यामध्ये मी माझी स्वलिखित कविता सादर करीत आहे। माझे नाव संतोष मधुकर गुबे, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा। माझ्या कवितेचं बोल आहे शेतकऱ्याचं पोर। आम्ही शेतकऱ्याची पोरं, शेतीची अवजार। आम्ही शेतकऱ्याची पोरं, शेतीची अवजार। राब राब राबतो शेतात, घाम गाळतो मातीत। राब राब राबतो शेतात, घाम गाळतो मातीत। उभं शिवार फुलवू, मोती शेतात पिकवू। उभं शिवार फुलवू, मोती शेतात पिकवू। रात्रीचा दिवस, दिवसाची रात्र। रात्रीचा दिवस, दिवसाची रात्र। हेच आमचं 12 मास सत्र। घाम गाळून गाळून घामाची गंगा वाहिली, शेतकऱ्याची फजिती नाही थांबली। शेतकऱ्याची फजिती नाही थांबली। डोंगराच्या कुशीतून उगवतो सूर्यकिरण। डोंगराच्या कुशीतून उगवतो सूर्यकिरण। तेव्हा हसतो शेतकरी खुरपणी हातात घेऊन। तेव्हा हसतो शेतकरी खुरपणी हातात घेऊन। लहान मोठे सारे शेतात, हाताची धून हात करतात। लहान मोठे सारे शेतात, हाताची धून हात करतात। उन्हाची त्याला नाही लागत जळ, मोत्यावानी मालाची लागते कळकळ। उन्हाची त्याला नाही लागत जळ, मोत्यावानी मालाची लागते कळकळ। जगाचा पोशिंदा नाही घरात शेरभर। जगाचा पोशिंदा नाही घरात शेरभर। डोई सावकाराचा डोंगर, डोई सावकाराचा डोंगर। उन्हा तानात तळपतो, काबाड कष्ट करतो। उपकाराचे त्याच्या नाही कुणाला, उपकार त्याचे अनमोल नाही घालत त्याच्या पदरात कोणी मूल। उपकार त्याचे अनमोल नाही घालत त्याच्या पदरात कोणी मूल।